युवा संघटनेच्या वतीनं हेल्मेट सक्ती विरोधात स्वाक्षरी मोहीम हाती घेण्यात आली. शहर जिल्ह्यात वाहनधारकांना हेल्मेट हे बंधनकारक करण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करण्यासाठी हेल्मेट सक्ती करण्यात आल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. तसंच स्वतःच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येकानं हेल्मेट वापरावं असं आवाहन करण्यात आलं आहे. काहीच्या अचानक झालेल्या सक्तीनं वाहनधारकात चांगलाच गोंधळ निर्माण झाला आणि याविषयी संमिश्र प्रतिक्रिया समोर येत आहेत. वाहतूक शाखा तसंच RTOच्या वतीनं करण्यात येणाऱ्या कारवाईविषयी नाराजी व्यक्त होतीये. हेल्मेट सक्ती ही गैरसोयीची होते असाही सूर ऐकू येतो आहे. दरम्यान शंभूराजे युवा संघटनेनं हेल्मेट सक्तीविरुद्ध आवाज उठवला आहे. हेल्मेट सक्तीच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम संघटनेच्या वतीनं घेण्यात आली. याला चांगला प्रतिसाद मिळाला. नागरिकांची वाहनधारकांची भावनाही या दरम्यान जाणून घेण्यात आली. शंभूराजे युवा संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी स्वाक्षरी मोहिमेसाठी परिश्रम घेतले. मी शंभूराजे कार्याध्यक्ष विवेक दासरे, आमचे अध्यक्ष नितीन चव्हाण, आमच्या संघटनेकडनं आम्ही हेल्मेट सक्तीच्या विरोधात जिल्हा न्यायालयात फिर्याद दाखल केलेली असून आज त्या फिर्यादीच्या अनुषंगाने प्रत्येक नागरिकच्या मार्फत प्रातिनिधिक स्वरूपाचा दावा दाखल केलेला असल्यामुळे प्रत्येक नागरिकाला कोर्टात येता येत नाही. त्यासाठी आम्ही सहाय्याची मोहीम राबून त्यांना एक आमच्या वतीने आमच्या बाजूने हेल्मेटचा विषय फिर्यादी म्हणूनच आम्ही त्या दाव्याला सपोर्ट करण्याचा नागरिकांना आवाहन करत आहे. त्या आंदोलनाने आत्तापर्यंत माझ्या मते 700-800 सह्या झालेल्या आहेत. आमचं टार्गेट 1.5 ते 2 हजार सह्यांचं आहे. ते उद्देश पूर्ण होईल असं वाटतं. नागरिकांचा विरोध जास्त आहे, त्यामुळे हा उद्देशासाठी विरोध असेल. नागरिकांना मूलभूत सोयी, मूलभूत गरजा याची आवश्यकता आहे. हेल्मेट सक्ती कायद्याला विरोध नाही त्यांचा. त्यांनी म्हणतात आम्हाला मेट्रो सिटीप्रमाणे आम्हाला सगळ्या सवलती सगळ्या सोयीसुविधा द्या, त्याच्यानंतर जी सक्ती करायची ती करा, जो कानून पास करायचा तो करा, विनाकारण आम्हाला दंडात्मक कारवाई करून आम्हाला भेटीस धरू नका. आणि काय झालं तर टू व्हीलरच दिसतं का तुम्हाला, बाकीच्या गाड्या दिसत नाहीत का? त्यासाठी नागरिकांचा विरोध आहे. ही कारवाई टू व्हीलरवर होती, हेल्मेट बाकीच्यावर होत नाही.